हॅलो फ्रेंड्स, मी सुरेश सावंत आणि मी तुषार डोंगरे तुमचं सावंत किचन मध्ये स्वागत करतो. सगळ्यात आधी आमचे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल धन्यवाद. आपणा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. हो, सो आमच्यासाठी पण ही खूप चांगली गोष्ट आहे की 100 आणि सबस्क्रायबर इतक्या कमी कालावधीत हो आपल्या सर्वांचा जो Actually, सहभाग सहयोग Yes, सर्वांचं yes. मिळालं त्याबद्दल खूप खूप आभार. आणि आपल्या व्हिडिओजला पण खूप सारे लाईक्स मिळतात, Yes. व्ह्यूज मिळतात हो, ऑलमोस्ट. हो. आज ना आपण फिश करी करूया, मालवणी Okay. फिश करी. हा. तर त्या मालवणी फिश करीसाठी ना मला बऱ्याच जणांचं मेसेज आले, बऱ्याच जणांनी मला फोनवर पण विचारलं. त्यामुळे म्हटलं आज आपण या चांगल्या दिवशी या शुभ दिवशी म्हटलं आपण संडे शुभ Yes. दिवस हा. तर Okay. इतर दिवशी आपण चिकन विकन काही करत असतं, आज आपण फिश करी करूया. तर आज आपण मालवणी फिश करी कशी करायची ते Okay. बघूया. आज मालवणी फिश करी बघणार आहोत Yes, आपण. yes, प्रिपरेशन आतमध्ये चालू आहे, आम्हाला फक्त जाऊन मासे बनवायचे. आज काय झालं, हा. बांगड्या नेहमीच असतात, पापलेट बरोबर, पण बरोबर. नेहमी असतात. तर आज आपण खापी ही फिश आहे ना, Okay. ती अतिशय मस्त टेस्टी असते. Okay. आणि त्या फिश करीला पण एक छानसा एक त्याला फ्लेवर येतो, Yes. टेस्ट येतो. तर आज आपण ती करी करणार आहोत. Cool. तर- म्हणजे मी फर्स्ट टाइम आता हे ट्राय करणार आहे. So- नाही त्याला काटे बिटे Okay, नसतात, नाही, it's- छोटी मंडळी पण खाऊ शकतात आणि पॉपलेट पेक्षाही छान टेस्ट असते. Oh, cool. खूप छान. जाऊया आपण. येस येस येस. सो Okay. देर फिश बात. तर आता आपण मालवणी करीसाठी लागणारं साहित्य पाहूया. आपल्या फिश करीसाठी मी इथे खापी ही फिश वापरली, त्याला इंग्लिशमध्ये सिल्वर बेली म्हणतात. तुम्ही कोणतेही वापरू शकता. प्रोसिजर सर्वसाधारणपणे फिशसाठी सेम असतं, फक्त बांगडा करीमध्ये आपण तिरफळाचा वापर करतो. अदरवाईज या कोणत्याही अदर फिशमध्ये काही गरज नसते. आपण वाटण्यासाठी फ्रेश खोबरं, किसलेलं खोबरं 1 वाटी घेतलाय, एक मिडियम साईजचा कांदा घेतलाय, 5-6 पाकळ्या लसूण घेतलाय, छोटंसं आल्याचा तुकडा घेतलाय. आता आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे, लाल तिखट वापरलाय, धणे पावडर वापरली आणि थोडीशी 1 चमच्यापेक्षा कमी हळद वापरली आहे. तर आता आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता, आंबटपणासाठी आपण कोकम घेतलंय, 2 चमचे आपण तेल वापरणार आहोत आणि मीठ चवीप्रमाणे घेणार आहोत. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी नेहमीप्रमाणे आपण स्टॅनिलायझरने हात धुवून स्वच्छ करून घेतले आहे. आपलं भांड गरम झालेलं आहे. आता आपण यात 2 चमचे तेल वापरणार आहोत. तेल गरम होईपर्यंत एक कोकणामध्ये बरं. काय होतं, काही ठिकाणी 2 लसूण पाकळ्या फोडणीला वापरतात, अच्छा. तर काही ठिकाणी थोडासा कांदा चिरलेला तो घातला जातो. ओके. तर आता आपण वाटणामध्ये लसूण घातलेलंच आहे, बरं. तर मी आता काय थोडासा कांदा 1 चमचाभर ओके. तो फोडणीला घालणार आहे. तर आपलं तेल तापलंय, बरं. तर मी कांदा फोडणीला घालतोय. कांद्याबरोबर थोडेसे कढीपत्त्याची पानं घालतोय. कढीपत्त्याने त्याला एक छान मस्त सुगंध येतो, ओके. खूप छान अरोमा येतो. कांदा आपल्याला जाळायचा नसतो, फक्त त्याचा कच्चेपणा गेला ओके. की आता त्याला साधारण 1-अर्धा मिनिट लागतं. कांदा झालाय आपला त्यात. आता आपण त्यामध्ये ही जी काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, धणे, थोडीशी हळद याची जी आपण पेस्ट करून घेतली ती घालूया. डायरेक्ट मसाले घातले ना तर ते जळण्याची शक्यता असते आणि त्याचा कलर पण चेंज होतो. म्हणून आपण त्यात थोडंसं पाणी करून आपण ते सगळं पेस्ट एकत्र, म्हणजे सगळ्या पावडर एकत्र करून त्याची छान पेस्ट बनवली आहे. ही कसली पेस्ट आहे तुम्ही म्हणाला? मी काश्मीरी मिरची पावडर आपण घेतली होती ती, लाल तिखट, हळद आणि धणे पावडर. ओके. त्यांची Yes. आपण हो, थोड्याशा पाण्यामध्ये मिसळून पेस्ट करून घ्यायची. म्हणजे यामध्ये आपण खोबरं नाही यूज केलं ना? नाही, नुसती पेस्ट आपण वापरली. काय होतं माहिती, असं एकत्र पण करता येतं, ओके. पण
ह्या पद्धतीने केलं ना तर एक छान त्या मसाले पण चांगले व्यवस्थित येतात आणि त्याला कलर पण एक छान तेलामध्ये तळल्यामुळे ती पेस्ट तळल्यामुळे अच्छा. एक छानपैकी त्याला एक कलर पण येतो. त्याला साधारणपणे 1 ते 1.5 मिनिट लागतं. आता ना आपण ही जी पेस्ट आहे या पेस्टमध्ये आपण जे मगाशी दाखवल्याप्रमाणे 1 वाटी खोबरं, 1 वाटी खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा, ओके, 5-6 पाकळ्या लसूण, ओके. थोडंसं आलं, थोडीशी कोथिंबीर आपण घेतली. ओके. तर हे फिश करीला जेव्हा आपण वाटण तयार करतो ते नेहमी खूप बारीक असावं लागतं. कारण आणि त्यामध्ये आपण जो नारळ वापरतो तो नारळ साधारणपणे खूप असं ओला नारळ म्हणजे हा साधारण ओला नारळ आणि शहाळ्यापेक्षा थोडासा कडक आणि पूर्ण तयार होण्याआधीचा म्हणजे जो असा नारळ असतो आणि बाहेरून थोडासा लाईट ब्राऊन पणच असतो तो. तर आता आपण हे वाटण त्यात घालतो. हे वाटण आपण सगळं कच्चं वापरलंय ना तर ते कच्चेपणा त्याचं जाईपर्यंत 1-2 ते 2.5 मिनिटं आपल्याला ते 3 मिनिटं आपण चांगलं ते परतून घेऊया. वास येते ना, छान वास असा येतोय. मालवणी पदार्थामध्ये शक्यतो तेल जे असतं ना फार त्याचा वापर फार कमी होतो. ते वरून तुम्हाला तेलाचा तवंग सहसा नसतोच मुळात आणि फिश करीला फक्त फिश फ्राय करण्यासाठी जे तेल वापरलं जातं तेच जरा नेहमीपेक्षा थोडंसं जास्त असतं म्हणजे पण तरी सुद्धा खूप जास्त ते इंग्रेडियंट्स ऑइलच आहे त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही म्हणून आपलं गरजेपुरतं ते वापरलं जातं. तर आता इथे 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे म्हणजे शिजलंय ते, त्याचा कच्चेपणा गेलाय. तर आता आपण त्यामध्ये जरा पाणी घालूया. आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपण पाणी घालूया. साधारण ही फिश करी आपल्याला 3 ते 4 जणांना आपण सहज घालू शकतो, सर्व करू शकतो. तर बऱ्यापैकी ह्याला उकळी येऊन दे आणि यामध्येच आपण ते वाटणाचं जे पाणी आपण मिक्सर साफ केलं होतं ते पाणी आपण घालतोय. ओके, म्हणजे जे भांड्याला जे थोडं काही शेवटी राहतं ते आपण पाणी टाकू तेच पाणी होतं. हो, थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. कोथिंबीर खूप छान येते, मस्त वास येतो. पण हे म्हणून आपण ही जी कोथिंबीर आहे ना ती थोडीशी जास्त घेतली. आता आपण वाटणामध्ये पण घातली, आता पण इथे चिरून घातली शिजताना हे फिश करी होताना आणि त्यानंतर आपण सर्वात शेवटी जेव्हा आपली करी तयार होईल त्यावेळेला आपण हे पुन्हा एकदा गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. मालवणी फिश करीला किंवा आता आपण माशांना सुद्धा आपण हळद लावलेली आहे. थोडीशी हळद आपण इथे वापरली आहे. तर हळद वापरताना एक थोडंसं लक्ष ठेवा की काश्मीरी मिरची पावडर किंवा लाल तिखट त्याचा जो रंग असतो तो खोलून येण्यासाठी तुम्ही हळद जर जास्त वापरली तर तो करीचा रंग एकदम पिवळट येतो. लालसर आपल्याला जो इफेक्ट आपल्याला हवा असतो तो येत नाही. याच्यामध्ये कोणतीही गरम मसाला पावडर वगैरे काही वापरलं जात नाही. एकदम सिम्पल इन्ग्रेडियंट्स आणि खूप कमी वेळात म्हणजे याला कुकिंग टाइम पण जास्त नाही कारण मासे शिजायला हार्डली 1 ते 2 मिनिटात फिश आपण जेव्हा घालतो ते 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवून येणार तर ते ओव्हर हीट होऊन ओव्हर कुक होऊन ते तुटण्याची शक्यता असते. त्याला उकळ येते जरासं ढवळून घेऊया. गॅस आपला मीडियमवरच ठेवला आहे, खूप जास्त नाही खूप कमी नाही. आता उकळ येते तर आपण आता हे मॅरिनेट केलेले मासे आपण त्यात घालणार आहोत. तर हे मी साधारणपणे 3-4 तुकडे 4 फिश घेतले. त्याचे तुकडे वगैरे केल्यानंतर काही मासे त्यात फ्राय करण्यासाठी ठेवले आणि हे बाकीचे हेड अँड टेल्स म्हणजे शेपटी आणि डोकं आणि काही इतर तुकडे आपण त्यात घालतोय. म्हणजे मॅन्डेटरी नाहीये हेड आणि टेल. हेड अँड टेल जनरली काय होतं इतर पोर्शन जो असतो तो आपण फ्राय साठी वापरतो कारण आपण त्यासाठी वेगळं फिश काय आणत नाही. तर आता आपण थोडा गॅस बारीक करूया आणि 2 मिनिटं थांबूया. 2 मिनिटांमध्ये आपली फिश व्यवस्थित शिजते. मीठ आपण ऍडजस्ट करायचंय. तर आता मीठ घालतोय मी साधारणपणे
आपल्या चवीप्रमाणे आपण अंदाजे आपण घालायचे. आणि कोकम घालायचे. कोकम मी ही 4-5 घेतली. हलक्या हाताने ढवळायचं कारण आता आपण फिश घातले त्यात. राईट, नाही तर ती फिश सगळी मेल्ट होऊन जाईल. हा, सांभाळावं लागतं. जर अशी उकळ आली आपण गॅस बंद करूया. इवन ह्या बाबतीत आपण जेव्हा प्रॉन्स करी करतो ओके, तेव्हा काही ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी बघतो की 10 मिनिटं कुक करा. 10 मिनिटं वगैरे करायची काही गरज नसते. प्रॉन्स हे आपण जरा ओव्हर कुक झाले की ते रबरासारखे च्युइंगम सारखे कडक होतात. तर ते आपली फिश करी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करतोय. तर मंडळी, आपली मालवणी फिश करी तयार झालेली आहे. आता ही फिश करी आपण राईस, प्लेन राईस किंवा तांदळाची भाकरी या कॉम्बिनेशन बरोबर आपण सर्व करू शकतो. तर देर किस बात की. हो हो, आता ही पण मीच ट्राय करणार आहे. हो, हो. सो तुम्हाला पण ट्राय करायची असेल तर तुम्ही नक्की करून पहा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मिळते नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय.